नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मराठी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नोव्हेंबर महिन्यातल्या चालू घडामोडीवरचा हा आपला दुसरा व्हिडिओ आहे. यापूर्वीच्या सगळ्या व्हिडिओच्या लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्यावर क्लिक करून तुम्ही यापूर्वीचे सगळे व्हिडिओज पाहू शकता. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण आजचा व्हिडिओ सुरू करूयात. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, 35वे आशियान शिखर संमेलन खालीलपैकी कोणत्या शहरात सुरू झाले आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बँकॉक. थायलंडची राजधानी बँकॉक या शहरामध्ये नुकतंच हे 35वं आशियान शिखर संमेलन 31 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबर 2019 या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. हे आलेलं आहे थायलंडमध्ये. थायलंड मॅपमध्ये बघा, हा आहे थायलंड. थायलंडची राजधानी आहे बँकॉक. थायलंडचे सध्याचे प्राईम मिनिस्टर आहेत प्रयुत चान ओ चा आणि थायलंडचं चलन आहे भाट. ही जी आशियान संघटना आहे, आशियान म्हणजे ASEAN, लॉंग फॉर्म होतो असोसिएशन ऑफ साऊथ ईस्ट एशियन नेशन्स, ही दक्षिण आशियामध्ये आर्थिक, राजकीय, सामाजिक व शैक्षणिक एकता निर्माण करण्याच्या उद्देशाने स्थापन करण्यात आलेली संघटना असून हिची स्थापना 1967 या वर्षी झालेली आहे. मुख्यालय आहे जकार्तामध्ये. आणि याच आशियानचं 35वं शिखर संमेलन नुकतंच 31 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबर 2019 या कालावधीमध्ये बँकॉक, थायलंडची राजधानी बँकॉक या शहरामध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि या संमेलनाला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी 3 व 4 नोव्हेंबर 2019 या कालावधीमध्ये उपस्थित राहणार आहेत. पुढचा प्रश्न, एरिट्रिया व सेंट किड्स अँड नेव्हिस हे दोन देश नुकतेच आंतरराष्ट्रीय सोलार संघटनेत सहभागी झाल्याने या संघटनेच्या सदस्य देशांची संख्या आता किती झाली आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 83. आंतरराष्ट्रीय सौर संघटनेलाच इंग्लिशमध्ये ISA, इंटरनॅशनल सोलार अलायन्स असं म्हटलं जातं. हिची स्थापना भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व फ्रान्सचे इमॅन्युएल मॅक्रॉन या दोघांच्या पुढाकारातून नोव्हेंबर 2015 करण्यात आली होती. ही जी ISA आहे, इंटरनॅशनल सोलार अलायन्स, ही अशा देशांची संघटना आहे जे देश कर्कवृत्त व मकरवृत्तादरम्यान येतात. या देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सूर्यप्रकाश पडतो आणि याच सूर्यप्रकाशाचं रूपांतर सौर ऊर्जेमध्ये करावं यासाठी या देशांना प्रोत्साहित करण्यासाठी व या देशांना एक आंतरराष्ट्रीय व्यासपीठ उपलब्ध व्हावं या उद्देशाने या ISA, इंटरनॅशनल सोलार अलायन्सची स्थापना नोव्हेंबर 2015 करण्यात आली होती. आणि याच ISAचे आता इरिट्रिया व सेंट किड्स अँड नेव्हिस हे दोन देश सदस्य झाल्यामुळे आता आंतरराष्ट्रीय सोलार संघटनेच्या सदस्य देशांची संख्या 83 झालेली आहे. म्हणजे उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, 83. इरिट्रिया हा देश मॅपमध्ये बघा, हा आहे इरिट्रिया. इरिट्रियाची राजधानी आहे अस्मारा. इरिट्रियाचे सध्याचे पंतप्रधान आहेत आयसिस अफवेरकी आणि चलन आहे नाकफा. दुसरा देश आहे सेंट किड्स अँड नेव्हिस. मॅपमध्ये बघा, हा आहे सेंट किड्स अँड नेव्हिस देश. याची राजधानी आहे बेसेत्री. पंतप्रधान आहेत डॉक्टर डेंजिल डग्लस आणि करन्सी आहे ईस्ट कॅरेबियन डॉलर. पुढचा प्रश्न, अनक्वाइट रिव्हर अ बायोग्राफी ऑफ द ब्रह्मपुत्रा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अरूपज्योती सैकिया. पुढचा प्रश्न, भारत शासनाने खालीलपैकी कोणत्या वर्षापर्यंत भारतातील कमीत कमी 70% नवजात बालकांना आईचे दूध उपलब्ध करून देण्याचे लक्ष्य निर्धारित केले आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 2025. सध्या भारतामध्ये आईचे दूध न मिळाल्यामुळे भारतामध्ये जवळपास 1000 नवजात बालकांच्या मागे 23 बालकांचा मृत्यू होतो. आणि हेच प्रमाण 12% आणण्याच्या उद्देशाने किंवा 12% आणण्याच्या उद्देशाने भारत शासनाने 2025 कमीत कमी 70% नवजात बालकांना आईचं दूध उपलब्ध व्हावं हे टार्गेट निर्धारित केलेलं आहे. उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, 2025. 132.24 अब्ज डॉलर एवढे बाजार भांडवलासह रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड ही जगातील -V सर्वात मोठी ऊर्जा कंपनी ठरली आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 6. 132.24 अब्ज डॉलर एवढ्या बाजार भांडवलासह आता रिलायन्स इंडस्ट्रीज ही जगातील 6वी सर्वात मोठी ऊर्जा कंपनी ठरलेली आहे. पुढचा प्रश्न, केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या वतीने नुकताच 14वा राष्ट्रीय आरोग्य स्थिती 2019 इंग्लिशमध्ये नॅशनल हेल्थ प्रोफाईल 2019 नावाचा अहवाल प्रसिद्ध करण्यात आला आहे. सदर अहवालानुसार भारतीय महिलांचे आयुर्मान 70.2 वर्ष तर पुरुषांचे आयुर्मान -- एवढे वर्ष आहे.
उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 67.4 वर्ष. केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या वतीने नुकताच हा 14वा राष्ट्रीय आरोग्य स्थिती 2019 हा अहवाल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आणि या अहवालामध्ये असं नमूद आहे की भारतातील महिलांचं आयुर्मान हे 70.2 वर्ष तर पुरुषांचं आयुर्मान 67.4 वर्ष एवढं आहे. 2019 रोजी जम्मू काश्मीरचा विशेष राज्याचा दर्जा काढून जम्मू काश्मीर व लडाख अशी दोन स्वतंत्र केंद्रशासित प्रदेश निर्माण केल्याने भारतात सध्या घटक राज्य व केंद्रशासित प्रदेश अनुक्रमे किती आहेत. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 28 घटक राज्य व 9 केंद्रशासित प्रदेश भारतामध्ये सध्या अस्तित्वामध्ये आहेत. 5 ऑगस्ट 2019 या दिवशी जम्मू काश्मीरमधून जम्मू काश्मीर व लडाख असे दोन स्वतंत्र केंद्रशासित प्रदेश निर्माण करण्याची घोषणा केली होती. आणि त्याच अनुषंगाने आता 31 ऑक्टोबर या दिवशी म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीच्या निमित्ताने जम्मू काश्मीर व लडाख या दोन केंद्रशासित प्रदेशांची निर्मिती करण्यात आलेली आहे. त्यामुळे भारतामध्ये सध्या 28 घटक राज्य व 9 केंद्रशासित प्रदेश अस्तित्वामध्ये आहेत. त्या 9 पैकी 2 आहेत जम्मू काश्मीर व लडाख अशी 2. त्यानंतर बाकी 7 जे आहेत ते आहेत दिल्ली, अंदमान व निकोबार द्वीप समूह, चंदीगड, दादरा व नगर हवेली, दमण व दीव, लक्षद्वीप, पुदुच्चेरी आणि आता हे जम्मू काश्मीर आणि लडाख अशी 9 युनियन टेरिटरीज भारतामध्ये सध्या अस्तित्वामध्ये आहेत. सोबतच काही दिवसापूर्वीच जम्मू काश्मीर व लडाखच्या उपराज्यपालांचीही नियुक्ती करण्यात आली होती. जम्मू काश्मीरच्या उपराज्यपालपदी गिरीश चंद्र मुर्मू तर लडाखच्या उपराज्यपालपदी आर के माथुर यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. आणि जम्मू काश्मीरमध्ये दिल्लीप्रमाणेच विधानसभा व नायब राज्यपाल किंवा उपराज्यपाल यांच्या मार्फतीने तिथला कारभार पाहिला जाणार आहे. तर लडाखचा कारभार जो आहे तो फक्त उपराज्यपालाच्या मार्फतीने पाहिला जाणार आहे. हे दोन्ही म्हणजे जम्मू काश्मीर आणि लडाख या दोन्ही प्रदेशांसाठी एकच सामायिक उच्च न्यायालयही असणार आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता दिवस जागतिक शाकाहार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 1 नोव्हेंबर. 1 नोव्हेंबर हा दिवस दरवर्षी जगभरात जागतिक शाकाहार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. शाकाहार हा मानवी आरोग्यासोबतच निसर्गासाठी किंवा पर्यावरणासाठीही महत्त्वाचा आहे. तसंच शाकाहाराचं महत्त्व माहिती सर्वांना मिळावी व त्याबाबत जनजागृती निर्माण व्हावी या उद्देशाने दरवर्षी 1 नोव्हेंबर हा दिवस जागतिक शाकाहार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. पुढचा प्रश्न, युनेस्कोमार्फत खालीलपैकी कोणता दिवस नुकताच जागतिक शहर दिन म्हणून साजरा करण्यात आला आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 31 ऑक्टोबर. 31 ऑक्टोबर हा दिवस नुकताच युनेस्कोमार्फत जागतिक शहर दिन म्हणून साजरा करण्यात आला आहे. आणि यावर्षीच्या या दिवसाची थीम होती चेंजिंग द वर्ल्ड इनोव्हेशन अँड बेटर लाईफ फॉर फ्युचर जनरेशन. सोबतच 31 ऑक्टोबर जो दिवस आहे तो भारतामध्ये राष्ट्रीय एकता दिन सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीच्या निमित्ताने राष्ट्रीय एकता दिन म्हणूनही साजरा करण्यात येतो. हा जो दिवस आहे जागतिक शहर दिन हा युनेस्कोमार्फत साजरा करण्यात आलेला आहे. युनेस्को म्हणजे UNESCO लॉन्ग फॉर्म होतो युनायटेड नेशन्स एज्युकेशनल सायंटिफिक अँड कल्चरल ऑर्गनायझेशन. स्थापना 4 नोव्हेंबर 1945. मुख्यालय आहे पॅरिस फ्रान्समध्ये. आणि आता कालच्या व्हिडिओमध्ये विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर. कालच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न विचारला होता भारताचे 47वे सरन्यायाधीश म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे. याचं उत्तर सर्वांनी बरोबर दिलेलं आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 न्यायमूर्ती SA बोबडे. न्यायमूर्ती SA बोबडे हे महाराष्ट्राचे असून यांची नुकतीच भारताचे 47वे सरन्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. सध्याचे म्हणजे भारताचे 46वे सरन्यायाधीश आहेत न्यायमूर्ती रंजन गोगोई. आणि हे 17 नोव्हेंबर 2019 या दिवशी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होणार आहेत. त्यांच्यानंतर 47 असणार आहेत ते आहेत न्यायमूर्ती SA बोबडे. आणि आता आजच्या व्हिडिओचा प्रश्न ज्याचं उत्तर तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न आहे भारत सरकार खालीलपैकी कोणत्या केंद्रशासित प्रदेशाला संपूर्णपणे अक्षय ऊर्जेवर चालणारे देशातील पहिले केंद्रशासित प्रदेश बनवण्यासाठी एक योजना तयार करत आहे. ऑप्शन आहेत पुदुच्चेरी, लडाख, चंदीगड आणि जम्मू काश्मीर. याचं बरोबर उत्तर तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे.